त्या दिवशी काय झालं ते सांगायची शरम वाटते, पण सांगतो. ऑफिसात जेवणाच्या मधल्या सुट्टीत तो विषय निघाला होता. गप्पात कोणता विषय कसा येतो ते मागाहून कोणालाच सांगता येत नाही. कधी कोणीतरी रेल्वेत, बसमध्ये काहीतरी ऐकलेलं असतं, कधी वर्तमानपत्रातली एखादी बातमी असते, तर कधी एखादा देशी विदेशी सिनेमा असतो, कधी एखादी कथा कादंबरी असते. अच्युत, गोपाळ आणि आणखी दोघं तिघं डबा आणत असत. पदार्थांची देवाणघेवाण होई, तशाच गप्पा रंगत. त्या दिवशी जंतर मंतर, करणी, भानामती, चेटूक असा चटकदार विषय निघाला. अनुभव सगळेच सांगतात, पण त्यातले किती खरे, वाढवून सांगितलेले किती हे सांगणे महाकठीण आहे. पाटील का थोरात, गोपाळच्या आता लक्षात नव्हतं, पण त्यांच्यापैकी कोणीतरी एकाने काळ्या जोगिणीची माहिती सांगितली. त्यांचा अनुभवही माझ्या अगदी जवळच्या मित्राने सांगितलं त्याच प्रकारचा होता, पण गोपाळला त्यात जरा वेगळेपणा जाणवत होता. अशा अर्थी की सांगणारा प्रसंग पदरचं काही घालून जास्त रंगवण्याचा प्रयत्न करीत नव्हता. उलट वर्णन अगदी त्रोटक, तुटपुंज होतं. जणू काही गोष्टी चार चौघात दिवसा उजेडीसुद्धा सांगण्यासारख्या नव्हत्या. त्याने तिचं वर्णन केलं तेही इतकं रोमांचकारी आणि थरारक होतं की नवीनाचा हव्यास असलेल्यांना तिथे जायचा खास मोह व्हावा. गोपाळला एका गोष्टीची अजिबात कल्पना नव्हती. अच्यूच्या मनात सावकाश सावकाश बदल होत होता. हा बदल अगदी खोलवर होता, कोणालाही समजणार नव्हता. नोकरीच्या पगाराची कमाल मर्यादा, महागाईची चढती श्रेणी, बचत करताना होणारी ओढाताण, उद्या 1-2 मुलं झाल्यावर होणारी खर्चातली वाढ, हा सर्व हिशेब मोडल्यानंतर जे चित्र डोळ्यांसमोर उभं राहत होतं ते विशेष समाधानकारक नव्हतं. त्यांच्या आयुष्यात त्यांना कधीही काहीही कमी पडणार नाही, पण साधारण मध्यमवर्गाची त्यांची पातळी ते कधीही ओलांडू शकणार नव्हते. अच्युत बहिणीचा हेवा करीत होता, अशातली मुळीच गोष्ट नव्हती, पण तिच्या आणि आपल्या संसारातली दरी त्याच्या डोळ्यांसमोरच होती आणि वर्षावर्षाला ती दरी रुंदावतच जाणार हे उघड होतं. अच्युत पूर्ण स्वार्थी होता असंही नाही. नलिनीचे कष्ट त्याला दिसत होते. तिलाही ऐशोआरामाचं, स्वास्थ्याचं, समृद्धीचं, संपन्न आयुष्य मिळायला हवं होतं. अर्थात महत्त्वाकांक्षा हा काही दोष नाही. बदलाची आवड ही सुधारणेची माता आहे, पण साध्य जितकं महत्त्वाचं तितकं साधनही महत्त्वाचं आहे. महत्त्वाकांक्षेच्या पूर्तीसाठी कोणी खडतर परिश्रमाची निवड करतो, कोणी नव्या कलाकसबींची निवड करतो, कोणी देशांतर करतो, पण अच्युतने निवडलेला मार्ग वरवर दिसायला सोपा होता, पण तो सोपेपणा फसवा होता. अच्युत काळ्या जोगिणीच्या भेटीला गेला. ज्या मित्राने त्या पहिल्या दिवशीच्या गप्पांत काळ्या जोगिणीची माहिती सांगितली होती, त्याच्याकडून अच्युतने हळूहळू त्याला माहीत होता तेवढा तपशील काढून घेतला. मुख्य म्हणजे त्या मित्राच्या मित्राचे नाव आणि पत्ता. रविवारी सकाळी घरी काही खरेदीचं किंवा बाहेर काही काम नसलं तर अच्युत 2-2.5 तास भटकायला बाहेर पडत असे. त्यात नवीन काहीच नव्हतं आणि नलिनीने त्याला हटकलंही नाही. मित्राच्या मित्राचं नाव परांडे होतं. पत्ता सापडायला थोडी शोधाशोध करावी लागली, कारण त्या भागाची एवढ्यात इतकी विलक्षण वाढ झाली होती की सर्वच नवे होते. तो पत्ता सहकारी सोसायटीतील प्लॉटवर बांधलेल्या 1 मजली घराचा होता. अच्युतने घंटा वाजवली तेव्हा समोर 35 वर्षांच्या एका स्त्रीने, बहुधा मिसेस परांडे यांनी दार उघडलं. तो अनोळखी, परका होता. हे सर्व मानूनही तिचं स्वागत त्याला खूपच थंड वाटलं. तिने अच्युतला आत वरांड्यात बोलवलं नाही. दारातून विचारलं, आपलं काय काम होतं? परांडे आहेत का? असतील तर त्यांना भेटायचं होतं. तुम्ही त्यांच्या कंपनीत कामाला आहात का? नाही, माझी त्यांची ओळखही नाही. पण काम काय होतं? जरा खाजगीत बोलायचं होतं. त्या स्त्रीच्या नजरेत एकाएकी अस्वस्थता, शंका आली. जरा काम सांगितलं तर मी त्यांना विचारून येते. त्याचं काय आहे? मध्ये त्यांची प्रकृती बिघडली होती, आताच जरा सुधारली आहे, पण सांभाळून राहायला डॉक्टरांनी सल्ला दिला आहे. व्हरांड्यात आतल्या खोलीत उघडणारी एक खिडकी होती. खिडकीचा पडदा जरासा हलला. अच्युतला दिसलं की
पडद्याच्या फटीतून कोणीतरी बाहेर पडत आहे. अच्युतला फक्त डोळे आणि चेहऱ्याचा काही भाग एवढंच दिसलं होतं. कोणीतरी हलक्या आवाजात विचारलं, कोण आहे जानकी? कोणीतरी तुमच्याकडे आलेत, पण नाव सांगत नाहीत. काय काम आहे तेही सांगत नाहीत. म्हणतात खाजगीत बोलायचं आहे. मग येऊ देत की त्यांना आत. या हो इकडे. शेवटच्या शब्दांवर आवाज चढला होता. जानकीबाई दारातून दूर झाल्या, पण त्या अच्युतकडे मोठ्या रागाने पाहत होत्या. अच्युत व्हरांड्याच्या दारातून आत गेला. खोली बरीचशी अंधारात होती. तिन्ही चारी खिडक्यांवर गडद रंगाचे पडदे होते. या या बसा, कोपऱ्यातून आवाज आला. तिथे दोन्ही खिडक्यांपासून दूर कोपऱ्यात एका आराम खुर्चीत परांडे बसले होते. गळ्यापर्यंत शाल होती. त्यांचा चेहराच फक्त दिसत होता, तोही जरा कमी प्रकाशात. अच्युतला जाणीव झाली ती एका उभ्या चेहऱ्याची आणि चेहऱ्यातल्या मोठमोठ्या डोळ्यांची. या दुखण्यापासून डोळ्यांना प्रखर प्रकाश मानवत नाही, म्हणून जरा पडदे ओढून घेतले आहेत. परांडे आता अगदी खालच्या आवाजात बोलत होते. काय काम होतं तुमचं? परांडे, मला तुमच्याकडून एक पत्ता हवा होता. थोरात नावाचे तुमचे एक मित्र माझ्या ऑफिसात आहेत. थोरात, त्या उद्गारात नवल होतं. जराशी भीती होती. मला कोणता पत्ता हवा आहे तुमच्या ध्यानात आलं का? हो आलं. परांड्यांनी आता मान वळवली होती. आता तर त्यांचा चेहरा फारच अंधारात गेला. अर्थात मी आग्रह करीत नाही. पत्ता द्या अशी विनंती करतो आणि त्या भेटीबद्दल काही सांगता आलं तर आभारी होईन. कोपऱ्यातून खुसखुसल्याचा आवाज येत होता. कसला आवाज? हसण्याचा. पण या हसण्यात आनंदाचा लवलेशही नव्हता. या परांड्यांना आजार झाला तरी कोणता होता? परांड्यांनी मान खाली घातली होती. अस्पष्ट अंधारात त्यांचे खांदे खालीवर होताना दिसत होते. परांडे हसत नव्हते, स्वतःशी हुंदके देत होते. कोणत्या क्षणी तुम्ही नाव ऐकलत होतं ते? कशीही दुर्बुद्धी सुचली तुम्हाला? तुम्हाला तो पत्ता द्यायची माझी मुळीच इच्छा नाही हो, पण माझ्यावर असं बंधन आहे. पत्ता विचारायला येईल त्याला तो दिलाच पाहिजे. सांगतो, जायची वाट लक्षात ठेवा. ती वाट गावाबाहेर जाणारी होती. स्मशानाकडे जाणाऱ्या कॉजवेवरून जाऊन मग नदीच्या काठाने फलीकभर जायचं होतं. तिथे एक पुरातन भग्र मंदिर होतं. एक जुनी सराई होती. मंदिरामागे एक जुनी पडकी वास्तू होती. रात्री 8 वाजल्यानंतरच तिथे भेट होण्याची शक्यता होती. तुम्ही कोण असाल ते असाल, परांडे म्हणत होते, पण माझं ऐका, तिथे जाऊ नका. पश्चाताप पावाल. मला माहीत आहे आता तुम्ही तिथे गेल्याशिवाय राहणार नाही. निदान काही मागू नका. मागितलं तरी किंमत कबूल करू नका. सौदा फार महागात पडतो. प्रत्येक शब्द त्यांना घशातून ओरबाडून काढावा लागत होता. अहो, माझी 1.25 वर्षांची एकुलती एक नात गेली हो. मग त्यांनी दोन्ही हातांनी गळा, छाती, पोट आवळायला चोळायला सुरुवात केली. ते मान जोरजोराने हलवत होते. मोठमोठ्याने धापा टाकत होते. जानकीबाई पाण्याचा ग्लास घेऊन आल्या. परांड्यांनी पाण्याचे 2 घोट घेतले. ग्लासातलं पाणी डोळ्यांना लावलं. अहो, मला त्यांनी प्रत्यक्षात एका शब्दानेही काही सांगितलं नाही, पण रात्री झोपेत नाही ते बरळत असतात. आता नुसतं आठवलं तरी अंगावर काठा येतो. नको नको, मला नको, परत घ्या, परत घ्या, रडत रडत सारखे हेच म्हणत असतात. कशाने तरी डोक्यावर परिणाम झालाय त्यांच्या. माझी 1.25 वर्षाची नात मध्ये न्यूमोनिया होऊन वारली. आता आम्हाला त्याचं दुःख झालं नाही का? पण आयुष्य आहे. गोडाबरोबर कडूही यावंच लागतं. पण यांच्यासारखं कोणी वेडं होतं का? कबूल आहे, यांचा नातीवर फार फार जीव होता, पण हे आपले तेज घेऊन बसलेत. कुठल्या तरी जोगतिणीने तिचा बळी घेतला. काही ऐकायला तयार नाहीत. आम्ही घरची माणसं हा विषय चुकूनही त्यांच्यासमोर काढत नाहीत. बरं, बाहेरच्यांना दारापासून परत पाठव म्हणाल तर तेही यांना मान्य नाही. म्हणतात एक बळी घेतला तेवढा पुरे नाही का झाला? कोण येईल त्याला आत बोलवत जा. दाराची घंटी वाजली की लगेचच खिडकीतून पाहायला येतात. आणि आता 2 दिवस घरात असा धिंगाणा घालतील की आमचे हाल कुत्रही खाणार नाही. सारखे त्या 2 खिडक्यांमधल्या कोपऱ्याकडे तोंड करून बसलेले असतात.
नको नको, आता नाही, आता पुन्हा नाही म्हणत असतात, पण तुम्ही चांगला डॉक्टरी सल्ला का घेत नाही? अच्युत म्हणाला. अहो सगळं झालं, पाण्यासारखा पैसा खर्च झाला, सुधारणा तर झाली नाहीच, प्रकृती जास्त बिघडली मात्र. आधी निश्चितपणे पडून असायचे खाटेवर, तेच बरं होतं असं वाटायला लागलं. पण त्यांना झालंय तरी काय? डॉक्टर काय म्हणतात? काहीतरी शॉक बसला म्हणतात. पण शॉकने असं काही झालं म्हणतात, तर वर आणखी शॉक कशाला? पण आपण पडलो अडाणी माणसं, त्या शिकल्या सवरलेल्यांच्या पुढे काय बोलणार? कशाचा शॉक बसला? काही खास झालं का? तसे अगदी घड्याळ्याच्या काठ्यावर वागणार हो. एक दोनदा रात्रीचे कोणत्या मित्राबरोबर गेले होते, तेवढंच निमित्त झालं. ओळखीचे कोण सांगतात देवऋषींकडे जा, मांत्रिकाकडे जा, पंचाक्षरी बोलवा. पण कान कसे तिखट आहेत पहा. नुसती कुजबूज झाली तरी असं काही ओरडायला लागतात की वाटायला लागतं कानात बोटच घालून घ्यावीत. असं कोणासमोर न्यायचं म्हणजे हातापायांच्या मुसक्या बांधूनच न्यायला हवं, एखाद्या गुलामासारखं. आपल्यासारख्या पांढरपेशांना कसलं जमतंय ते? लोकांच्या नजरांना पुन्हा जन्मात नजर देता येईल का? आणि सांगणाऱ्यांचं काय जातं हो? उद्या आपलं काही वेडबिद्र झालं तर त्यांच्यातलं कुणी येणार आहे का भरपाई करून द्यायला? जानकीबाई इतक्या हताश झाल्या होत्या. गाव सोडून जा म्हणतात, होतं नव्हतं ते या लहानशा घरात ओतलं. डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे, आता कुठे ठेवायचं सांगा? आणि पोट कसं भरायचं? भिक्षा मागून? त्या वैतागून बोलत होत्या. त्यांचे प्रश्न आणि त्यांच्या शंका सर्व ओठांवरच थिजलं होतं. पराड्यांची हकीकत जी काही दिसली होती, समजली होती, ती विचार करायला लावणारी होती, यात शंकाच नव्हती. त्यांचे काही काही उद्गार विलक्षण सूचक होते, भयसूचक होते. परांड्यांच्या मनात कोणती सुप्त इच्छा होती ते कळायला काहीच मार्ग नव्हता. पण काहीतरी सौदा झाला होता. त्यांच्या नातीचा मृत्यूही झाला होता. जानकीबाई म्हणत होत्या तो शारीरिक आजाराने झाला. परांडे म्हणत होते त्यांच्या नातीचा बळी गेला. त्यांच्यापैकी खरं कोणाचं, खोटं कोणाचं, का एकाच नाण्याच्या या दोन बाजू होत्या? शिवाय परांडे यांच्यावर काही काही बंधनं होती असं ते म्हणत होते. चौकशीला येईल त्याला तो पत्ता सांगितलाच पाहिजे, म्हणजे तो प्रकार त्या एका दुर्दैवी मृत्यूने संपला नव्हता तर. त्यांच्या मस्तकावर ही सततची टांगती तलवार होती. फार फार मोठी किंमत मोजावी लागते. परांड्यांनी इशारा दिला होता, पण त्यांच्या शब्दावर कितपत विश्वास ठेवायचा? ती भरकटलेल्या मेंदूच्या एखाद्याची निरर्थक बडबडही असू शकेल. निर्विवाद गोष्टी दोनच होत्या. काळ्या जोगणीचा पत्ता त्यांनी दिला होता, म्हणजे तिचं अस्तित्व सत्य होतं. ती काही कोणी मनाने, कल्पनेने रचलेली थाप नव्हती, आणि ते मनात काहीतरी हेतू ठेवून तिथे गेले होते. काहीतरी सौदा झाला होता, म्हणजे त्यांना त्यांचा हेतू साध्य होईल असं आश्वासन देण्यात आलं पाहिजे. जे काही मनात आलं होतं ते करायचं का नाही? पण एकदम काही निर्णय घेण्यापूर्वी त्या जागेला एक भेट द्यायला काय हरकत होती? एक भेट म्हणजे काही समर्पण नाही. सौदा स्वीकारण्याची सक्ती तर नव्हती ना त्याच्यावर. पर्याय असू शकत होते. त्याचं स्वतःचं शरीर, त्यांचा स्वतःचा आत्मा यांची तो बाजी लावू शकत होता. पण इतरांना कोणालाही कसलीही तोशीस लागू देणार नव्हता. नुसती भेट घ्यायला काय हरकत होती? कदाचित त्या परांड्यांनी सौद्याची त्यांची बाजू पुरी केली नसेल. नातीचा मृत्यू हा सौद्याचा भाग नसेलही. सर्वच वाईट समजून चालण्याचे काय कारण होतं? त्याच्या न कळत त्याच्या मनाने तिकडे जायचा निर्णय घेतला होता, ही खरी गोष्ट होती. हे सर्व विचार समर्थनासारखे होते. आपण करणार आहोत ती गोष्ट धोक्याची नाही, चूक नाही, हे तो कदाचित स्वतःलाच पटवून द्यायचा प्रयत्न करीत असेल. नलिनीला काहीतरी सांगितल्याशिवाय घराबाहेर पडणं शक्यच नव्हतं. एका मित्राकडे मधून रात्रीचं जमायचं ठरवलं आहे, त्याने तिला सांगितलं. नदीपलीकडे राहतो, 5-7 जणं आहोत आम्ही. तेव्हा जरासा उशीर झाला तरी काळजी करू नकोस. तो तिला फसवत होता, पण तिच्या चांगल्यासाठी. तिला जितकं कमी माहीत असेल तितकं चांगलं. या असल्या गोष्टी तिच्या सारखीच्यासाठी नव्हत्याच. अजून तो अडाणी होता.
सरावलेला नव्हता. कोणत्या गोष्टी टाळायच्या, कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं हे त्याला माहीत नव्हतं. अमावस्येची रात्र आहे त्याला माहीत नव्हतं. आजकालच्या सुशिक्षित लोकांचं तिथी, वार, नक्षत्र, रास, घटिका, मुहूर्त यांच्याकडे लक्ष असतंच कुठे. आणि समजा वर्तमानपत्रातल्या 2 ओळी त्यांनी वाचल्या, त्या त्यांच्यासाठी केवळ निरर्थक अंक, अक्षरांच्या ओळीच राहणार. त्याला जर त्यातली थोडीशी जरी माहिती असती तर त्याने ती रात्र आणि ती वेळ अगदी आवर्जून टाळली असती. गावाच्या दिव्यांचा प्रकाश कॉजवेपाशी संपत होता. शेवटचा दिवा नदीकडे तोंड करून उभा होता. कॉजवे खालून खळखळतं जाणारं पाणी काळं होतं. मधल्याच एखाद्या तरंगावर प्रकाश चमकत होता. नदी पूर्व पश्चिम वाहत होती. कॉजवेवरून जाताना पश्चिमेकडचा वारा कपडे फडफड उडवत होता. अंगावर बारीक काटा आणत होता. कॉजवे नंतरची जमीन सरकारी मालकीची होती, म्हणजे बेवारशीच होती. चोरून गुरं चरायला यायची, चोरून झाडं तोडली जायची. काही टपऱ्याही होत्या, चोरून दारू गाळली जायची. आणखीही काही गोष्टी नजरेआड अंधाऱ्या आडोशाला चालत असतील. त्या अर्धवट रानटी झाडीतून रस्ता जात होता. तारका प्रकाश अगदी अंधुक होता. रस्त्याची पांढरी पट्टी जेमतेम दिसत होती. रातकिड्यांची कर्णकर्कश किरकिर चाललेली होती. तो अगदी एकटा होता. आसपासच्या परिस्थितीचा मनावर नकळत ताण येत होता. परांडे या भागामध्ये एक जुनं मंदिर आहे असं म्हणाले होते. त्यांचा अंतराचा अंदाज चुकला होता का त्यांचंच गणित चुकत होतं? तो किती चालला होता? रस्ता तरी बरोबर सांगितला होता का ते त्यांच्या वेड्यात काहीही बरळले होते? असे विचार मनात येत असतानाच एकदम झाडांची शेवटची रांग दूर झाली. पडीव दगडांच्या प्रशस्त आवारात ते जीर्ण मंदिर समोर आलं. एकेकाळी देवाचं मंदिर असूनही आता ती वास्तू भग्र झाली होती. त्यातलं पावित्र्य गेलं होतं. आता तिथे मनाला धीर देण्याची शक्ती नव्हती. त्या कललेल्या, कोसळलेल्या प्रचंड शीताखंडाच्या राशीत भीती दडलेली होत. आतल्या अरुंद प्रदक्षिणा मार्गावरून किंवा उंच घुमटाच्या आवाजात घुमवणाऱ्या गाभाऱ्यात अशा आडवेळी पाय टाकायला मन धजलं नसतं. एकेकाळी शोभेसाठी लावलेल्या झाडांचे आता प्रचंड वृक्ष झाले होते. त्यांच्याच मुळांनी 2-2 जाडीच्या भिंती पायापासून उघडल्या होत्या. आता रात वाऱ्यावर मळमळणारी पानं प्राचीन ऐश्वर्याच्या आठवणी एकमेकांना सांगत होती. तिथे मन उदास होत होतं. त्याने मंदिराला वळसा घातला. छप्पर खचलेली सराई मागे गेली आणि काही अंतरावर तो पडका वाडा दिसायला लागला. एकेकाळी वाड्याच्या 4 बाजूंनी भिंत होती, पण तिचा बहुतेक भाग पडून गेला होता. पडक्या खिडक्या, दातांसारखे काही विद्रूप खांब उभे होते. आता सर्वत्र रानगवत आणि तृण माजलं होतं. अच्युतच्या पावलागणिक टोल आणि रातकिडे हवेत उडत होते. त्यांची कीळ सगळ्या दिशांनी येत होती. त्या पडक्या भिंतीपाशी उभा राहून अच्युत वाड्याकडे किंवा वाड्याच्या अवशेषांकडे पाहत होता. सर्वत्र अंधार होता. प्रकाशाची चीरसुद्धा कुठे दिसत नव्हती. हालचालींचा वा शब्दांचा एवढासाही आवाज येत नव्हता. त्याची कल्पना होती त्याच्यासारखेच आणखीही 2-4 इच्छुक तिथे जमलेले असतील. सहवासाला 4 लोक असले की मनाचा धीर असा ओसरत नाही. परांड्यांच्या शब्दांची पुन्हा शंका यायला लागली होती. तरीही तो मनाची खात्री करून घेतल्याशिवाय परत जाणार नव्हता. त्याने पडक्या भिंतींवरून आवारात प्रवेश केला. रंग उडालेल्या वाड्याच्या भिंतींजवळ आला. समोरच्या भिंतींत बंद खिडक्यांची ओळच्या ओळ होती. डोळे आता अर्धप्रकाशाला सरावले होते. वाऱ्या पावसाने उन्हाने खिडक्यांची पालं तडकली होती. सर्व खिडक्यांवर लालसर रंगांच्या रेषांनी मोठमोठ्या फुल्या मारलेल्या होत्या. त्या बचावासाठी होत्या का आव्हानासाठी होत्या याचा उलगडा होत नव्हता. भिंतीला वळसा घालून तो वाड्याच्या दर्शनी बाजूकडे आला. तिन्ही बाजूंनी कमानी असलेलं उघडं पोचं होतं. समोर दरवाजा होता. एक दार केव्हाच उचकटून पडलं होतं. दुसरं एकाच बिजागरीवर दारुड्यासारखं लोंबत होतं. आत अंधाराचा डोह होता.
त्याच्या हातात टॉर्च होता, पण त्याचा प्रकाश आत टाकण्याची त्याची इच्छा नव्हती. कोणास ठाऊक प्रकाशात काय येईल ते. काही क्षण तो पोर्च बाहेरच उभा राहिला, मग दाराकडे निघाला. पायांखाली गवत, वाळकी पानं तुडवली जात होती. त्यांचा सरसर आवाज येत होता. आता त्याचं आगमन कोणापासूनही लपवून राहिलेलं नसणार. वाड्यात खरोखरीच कोणी असलं तर? जास्त थांबण्यात अर्थ नव्हता. आधीच मन खात होतं. अशा प्रसंगी वेडच शत्रू होत होता. क्षण उलटत चालला तशी धैर्याला ओहोटी लागली होती. मनाचा हिय्या करून त्याने भराभरा 4 पावलं टाकली आणि तो मोठ्या दाराच्या आत आला. त्याच्या प्रवेशाबरोबर डोक्यावर खूप मोठी फडफड झाली. पाकोळ्या किंवा वटवाघूळ असावीत. आधीच छातीत खूप मोठी धडधड झाली होती, पण आसपास शांतता झाली तशी नाडी मंदावली. मग तो हसण्याचा आवाज आला. खी करत कोणीतरी हसत होतं. मोठ्या रिकाम्या खोलीत तो आवाज घुमत होता. आवाज कोठून येतो तेच कळत नव्हतं. त्याने हातातला टॉर्च चिलगावला. झगझगीत प्रकाशाची तलवार अंधार कापत गेली. धुळीच्या कणांनी प्रकाशाचा कोन हवेत रेखला होता. आधी प्रकाशाचंच वर्तुळ 4 दिशांना घाईघाईने फिरत होतं, पण मग त्याची गती मंदावली. खोलीच्या भिंतींवरून ते सावकाश फिरायला लागले. ती एक खूप प्रशस्त खोली होती. भिंतींचा रंग झडला होता. प्लास्टर उडालं होतं. धलपे पडले होते. भिंतीत अनेक दारं होती. दारांवरून टॉर्चचा प्रकाश फिरला. परत जेव्हा त्या रांगेवरून फिरला तेव्हा हिसका बसून थांबला. एका दारात ती उभी होती. क्षणात तिथे आली होती. डोक्यापासून पायांपर्यंत एका मळकट काळ्या कपड्यातली तिचं सर्व अंग झाकलेलं होतं. अनावृत्त होते ते फक्त डोळे. एका चिंचोळ्या चौकोनी फटीतून त्याच्यावर खिळलेले. टॉर्चच्या प्रकाशात हिरवट लालसर दिसणारी काळी जोगीण. ती तर पुतळ्यासारखी निश्वल होती. मग मघाचा तो हसण्याचा आवाज कोणाचा होता? तिचा का एखाद्या हस्तकाचा? त्याच्या मनातली भीती जराशी ओसरली. ही तर एक साधी स्त्री दिसत होती. नाव काळी जोगीण असेलही, लोकांनी दिलेलं, पण तिची जी एक ख्याती होती त्यात कितपत सत्य होतं? तिच्या अंगी खरोखरीच त्या तथाकथित शक्ती असतील तर मग ती अशी एखाद्या भिकाऱ्यासारखी अशा पडक्या जागेत विटक्या कपड्यात अंधारात का लपून राहत होती? एका क्षणी तो एका पडीक जुनाट रंगहीन खोलीत होता. दुसऱ्या क्षणी त्याच्या भोवती प्रकाशाचा लखलखाट झाला. वर छताला 25 ज्योतींची झुंबर होती. भिंतीवरचा सनला त्या प्रकाशात चमकत होता. पायाखाली जाजमं होती, गालिचे होते. भिंतींना टेकून गाद्या, लोड, तक्के होते. मध्यभागी एका मोठ्या धूपपात्रातून धुराची वेटोळी तरंगत वर जात होती. समोरच्या दारावर काचमण्यांचा किणकिणत पडदा होता. त्या पडद्यामागे ती उभी होती. नाजूक हातांच्या पाकळ्यात गोरापान चेहरा होता. मुलायम मखमली त्वचा, अर्धोनिमीलित नेत्र. दुसऱ्या क्षणी तो पुन्हा अंधारात होता. पण आता तर त्याच्या भोवती ती जुनाट पडीक खोलीही नव्हती. ती प्रचंड वास्तू ही काळाच्या ओझ्याखाली कोसळली होती. आसपास दगडांची रास पडली होती. सर्वत्र तण गवत माजलं होतं. जिथे आधी दाराची चौकट दिसली होती तिथे क्षणभरापूर्वी काचेच्या मण्यांचा किणकिणता पडदा दिसला होता. तिथे आता फक्त उलतेपालते पडलेले दगड होते, पण तरीही ती तिथेच उभी होती. विटकं वस्त्र मस्तकावरून खाली सरकलं होतं. तिथे आता दात विचकून हसणारी एक कवटी होती. त्याच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली होती. टॉर्चच्या प्रकाशात ती खोलीत जाताना दिसली. तिच्या मागोमाग तो त्या खोलीत आला होता. एक दिवा आवरणाखाली जळत होता. वरचे आच्छादन काढताच खोलीत लख्ख प्रकाश पडला होता. विजेच्या दिव्याच्या तुलनेने तो अंधुक असेल, पण संपूर्ण अंधाराला सरावलेल्या डोळ्यांना तो प्रखर वाटत होता. खोलीत 2 जुनाट हात नसलेल्या खिळखिळ्या झालेल्या खुर्च्या होत्या. एकीवर ती बसली होती,
दुसरी त्याने घ्यायची होती. आता त्याला ती स्पष्टपणे दिसत होती, पण तपशिलात काहीही भर पडली नव्हती. त्या फिटक्या काळ्या कपड्याचं शरीरभराचं अवगुंठण तसंच होतं. अजूनही त्याला फक्त तिचे डोळेच दिसत होते. अगदी मागे मिस्किल उपराधिक हास्य लपवणारे डोळे आता ते एकटक त्याच्यावर खिळले होते. ती नजर मेंदूत फासासारखी रुतली होती. हलवू म्हटल्याने त्याला डोळे हलवता येत नव्हते. तू कशासाठी आला आहेस? आवाज साधा होता, निर्विकार होता. त्यात भावनेची किंचितही छटा नव्हती. त्याला समजलं की मनाशी ठरवलेले शब्द बोलणं अशक्य आहे. सहज कुतूहलापायी अंदाज घेण्यासाठी येण्यासारखी ही जागाच नव्हती. खरोखरच तो एखाद्या त्रयस्थ, स्थितप्रज्ञ, विलक्षण निरीक्षकासारखा आला असता तर त्याला कदाचित वाड्यात प्रवेशही मिळाला नसता, किंवा त्याचा आतवर प्रवेश झाल्यावर मग त्याला बाहेरची वाट बंद झाली असती. मला माझ्या दरिद्री, एकसुरी, चणचणीच्या, काबाड कष्टाच्या जिण्याचा कंटाळा आला आहे. फोनोग्राफच्या तबकडीसारखे शब्द घडाघडा ओसंडत होते. स्वतःपासूनही लपवलेलं सत्य. तुझ्या मनात जे जे असेल ते ते तुला मिळेल. त्या आवाजात एक निर्णायकता होती. मी मागेन ती किंमत तू द्यायला तयार आहेस? नावालाच प्रश्न होता. खरं विधानच होतं. त्याला खूप वाटत होतं विचारावं काय किंमत आहे, विचाराला वेळ किती आहे, पण जीभच रेटली जात नव्हती. काही क्षण विलक्षण तणावाचे गेले. म्हणजे तुझी मूकसंमती आहे तर जा आता. त्या दिव्यावर आवरण आलं. तो तिच्याकडेच पाहत होता. खोली अंधार झाल्यावरही तिचे डोळे त्याच्याकडे टक लावून पाहताना दिसत होते. ते लहान मोठे होत होते आणि मग त्यांच्यावर सावकाश पापण्या खाली आल्या. खोलीत हालचालीचा कोणताही आवाज झाला नाही. पण 5-7 सेकंदांनी त्याने टॉर्च शिलगवली. तेव्हा त्याला दिसलं की खोली रिकामी आहे. मनात एक धाडसी विचार आलं. वाटलं तो दिवा घ्यावा, सर्व वाडा शोधावा, सर्व खोल्या, तळघर, माळे, सर्व काही नीट पाहावं. तो दिव्याच्या मेजाकडे गेला. मेजावर जुनी वेताची टोपली, पालथी ठेवली होती. ती त्याने उचलली, पण खाली काहीच नव्हतं. दिवा नाही, काही नाही. दिवा मालवून तिने बरोबर नेला असेल, पण वात विजल्याचा काहीतरी वास यायला हवा होता. तो आला नव्हता ही त्याची खात्री होती. त्याने टॉर्च समोरच्या खुर्चीकडे वळवला. खुर्चीच्या बैठकीवर कितीतरी दिवसांची धूळ होती. तिथे कोणी बसल्याची एवढीशीही खूण नव्हती. फरशीवरची धूळही विस्कटली नव्हती. दारापासून आतपर्यंत फक्त त्याच्याच पावलांच्या ठशांची दुहेरी रांग होती. तो खोलीच्या दारातून मधल्या हॉलकडे आला. हॉलच्या 3ही भिंतीत अनेक दारं होती. त्या दारांतून कोणीकडे वाटा जात होत्या. आता शोध घेणं अशक्यच होतं. तो एकटा होता. त्याच्या भोवती अंधारलेली, झपाटलेली वास्तू होती. त्याची ज्ञानेंद्रिय विश्वासार्ह राहिली नव्हती. आता एवढ्यातच एखाद्या त्रयस्थाला तो एका रिकाम्या खुर्चीकडे पाहत बसलेला दिसला असता. नाही, आताची वेळ शोध घेण्याची नव्हती. हॉलच्या दारातून तो बाहेर पोर्चमध्ये आला. आवारातून पडक्या भिंतीपाशी आला. मागे वळून त्याने टॉर्च झोत त्या पडक्या वाड्यावर टाकला. पोर्चवरच्या बैठ्या कठड्यापाशीच ती उभी होती आणि पुढे सरकून ती त्याच्याकडेच पाहत होती. कॉजवे येईपर्यंत त्याच्या जीवात जीव नव्हता. रात्रीच्या गडद काळोखात नाही ते येऊन मिसळलं होतं. देवळाच्या मागे मोठा वड होता. वडाच्या फांदीवर घुबड बसलं होतं. त्याचे 2 निखाऱ्यासारखे डोळे अच्युतवर खिळलेले होते. वडाला वळसा घालून तो मंदिराच्या भिंतीपाशी येईपर्यंत त्या डोळ्यांनी त्याची पाठ सोडली नव्हती. देवळावरून पुढे जाताना त्याने रात्रीच्या निळ्या काळ्या आकाशाविरुद्ध रेखल्या गेलेल्या घुमटावर नजर टाकली. मात्र एकाएकी आतली मोठी घंटा खण खण आवाज करायला लागली. तो धूम पळणार होता, पण शेवटच्या क्षणी त्याने स्वतःवर ताबा मिळवला. असं धावपळ करून मागे टाकण्यासारखं हे नव्हतं. त्याला धोका असण्याचं काही कारण नव्हतं. ही फक्त एक चुणूक होती. जनावराला रस्त्यावर ठेवण्यासाठी आसपास हवेत चाबकाचा फट आवाज करतात तसलाच प्रकार.
त्याने मनात विरोधाचा विचार आणण्यापूर्वीच त्याला हा इशारा होता. कॉजवे ओलांडला तेव्हा 12 वाजले होते. इतका वेळ आपण काय करत होतो हा मनात सतावणारा प्रश्न होताच. वाटेतल्या अमृततुल्यमध्ये त्याने गरमागरम चहाचा कप घेतला. घरी परत येईपर्यंत 1 वाजला होता. कडीचा आवाज होताच नलिनीने दार उघडलं होतं. पण तो कपडे बदलून येईपर्यंत ती परत झोपीही गेली होती. पण झोप त्याच्यापासून इतकी दूर कधीही नव्हती. रात्रीचे सर्व प्रसंग सर्व तपशिलासह डोळ्यासमोरून पुन्हा पुन्हा सरकत होते. परांड्यांची अवस्था आता पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर येत होती. डॉक्टर त्यांना मानसिक विकार झाला आहे म्हणत असतील, पण अच्युतची खात्री झाली होती की खरा प्रकार वेगळाच होता. परांड्यांनी कशाला तरी संमती दिली होती आणि तो सौदा त्यांच्या अंगलट आला होता.